वाचलो राजा.
काम पाठवलं कशी होती
राजा सलोमन आता देवविषयी बोललो आणि तेव्हा मला सांगले का जायते मा हाव ते तुला सगळं करू राजा सलोमनाने तेव्हा ते सुधारला नव्हता. होय बऱ्या झाले आल्यावर दुष्पांड्याचा बाबा आणि सैन्याला मारणार मागवला. बऱ्या झाले आल्यावर ताड्या खबर इतलेच माझे तुले निघले राज्य सलो परीची बरी सेवा करून आता जाणवायचे आणि त्यांना आता सगळे गेले आणि आधी जाऊना आणि उपराने जाऊचा ना असं महान राजा तो झाला. आयकॉन बरें दिसलें देवा आमकां हे सगळ्यांक वच ते कॉलेज गेले आणि किती मला या मुलांच्या हार हाडूना मुलांचे हार हाडूना ती पळय मुलांचो हार करू राजा सगळ्या लोकांक तुवें फाल्यां आपयलाय सगळ्यांक फाल्यां दिली तुका कितें तुमच्या आयलोच म्हाका दी पण आता जग होता आणि तो वाट पळयता. मारताना वाट पळयता राजा तुझ्या लागीं उपाय आसा तुज्यान तुका बरें करूंक जाता जो भांगाराचो बॉक्स आहा न्हू जो भांगाराचो बॉक्स आहा न्हू तो आमकां दोगांय पयली पंडा कुठे आहे पंडा पैसा तुमकां दोगांक जाय तेव्हा तुमकां दिवंक तयार आसा तुम्ही हो बॉक्स मात्र माझ्या कडेन नको ना
तुका आणि मला विचारले चला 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 तो चला राजा आलो आम्ही असं वाटून घेऊया इथे राजा गेलो हे घ्या तुमका राजा गेलो अरे त्या गोवा झाला महाराज महाराज तू अजून मरव ना तुला तुका दुयेस तरी किती असा कोणी सांगला म्हाका दुयेंस आसा म्हणून कोणी म्हणटा हांव मरतलो म्हणून हांव मरतलो तू प्लीज पिड्या फिरवया महाराज तू काय म्हणत आहे आम्ही सगळी कर्ज मिळून तुका सायवार होते काय पाहिलं ना आता आम्ही सगळीच मरतली आणि 5 मिनिटांनी हांगा बॉम्ब फुटतलो सगळीं मरतली तो मारली आणि आम्ही आणायचो आहे महाराज आम्ही सोडली आमका पहिल्या मंडळाची मीटिंग आसा चला तो चला सोडली चला
करता